त्या राक्षसी वृत्तीच्या जोरानं आपल्या देशाच्या शत्रूला आजपर्यंत तुमच्या आया बहिणीची इज्जत जी तुम्हाला राखता आली आहे ती त्या शिवरायाला राखली, याची तुम्हाला कळ पाहिजे होती. ब्राह्मणाची नव्हे, एका श्रीमंताची हत्या, जी अशा श्रीमंताची ज्यांनी ओढलं पाठीत अंडीची गर्भ करायचं सोडलं, नुसतं सोडलं नव्हे तर त्याची निंदाही करतो. पण त्या दोन कामाळ्याला माहित नाही की जोपर्यंत हा काकासाहेब जिवंत आहे तोपर्यंत या दोन कामाळ्याला कसा ठेचून मारायचा हे मात्र कोणी मला शिकवता कामा नये. अरे तुझं गटारात घालचं शास्त्र, तुझं मशनात गेलं ग्या तुझ्या तोंडातच घालीन शान. हा शान, तुझा क. सम्राट क्लबचे भव्य आपली ही तत्व समाजात रुजून पाहणारा अभिनय सम्राट आपल्या घरात पूर्वीच्या काळी जसं आता आम्ही मोबाईल वापरतो किंवा तऱ्हेतऱ्हेचे आम्हाला इलेक्ट्रॉनिक जी उपकरणं प्राप्त झालेली आहेत त्या माध्यमातून नाटक करणे आता सोपं झालेलं आहे. अशा पद्धतीचे उपक्रम ज्या ठिकाणी होतात त्या ठिकाणी संस्कृती नेहमी फुलत असते आणि म्हणून ह्या संस्कृती संगोपनाचं कार्य मग ते कलेच्या क्षेत्रात असो, शिक्षणाच्या क्षेत्रात असो आणि संस्कृतीच्या क्षेत्रात असो, ते सगळं जे कार्य या सम्राट क्लबने अंगीकारलेलं आहे त्या अंगीकारलेल्या कार्याची ही पावती आहे असं मला वाटतं आणि ते कार्य अशा पद्धतीनं व्हावं अशी अपेक्षा सर्वांची असते. आज अनेक वर्षानंतर सुद्धा त्यांनी केलेल्या या सेवेची जाणीव ठेवून त्यांना मुद्दाम इथं आणून त्यांचा सन्मान करणं हे खूप महत्त्वाचं आहे.